तर बघा आता आवाज येतोय का चेक करा एकदा ऑनलाईनला, येईल आवाज. तर बघा तर आपण सगळ्यात महत्त्वाचं मेन म्हणजे तर या एफएसओच्या पूर्ण दोन पेपरमध्ये एक्झॅक्टली कन्फ्युजन काय काय विद्यार्थ्यांचं. सगळ्यात पहिल्यांदा मी जेवढे पॉईंट आणले बघा, एक्झाम पॅटर्न. आता एक्झाम पॅटर्नच्या समोर मी पॉसिबिलिटीज हा शब्द लावला आहे, येस, कारण आपल्याला कोणाला काय माहितीच नाही, त्यामुळे मी माझ्या नंबर ऑफ पॉसिबिलिटीज काही काढल्यात की अशा अशा पद्धतीनं पॅटर्न असू शकतो. सगळ्याच गोष्टी आपण त्याच्यात कन्सिडर केलेल्या आहेत, मग त्या कन्सिडर करूनच आपण समोर जाणार आहोत. त्यात बरेच अशी कुठलाही असा कुठलाही विद्यार्थी नाहीये की ज्या विद्यार्थ्याला पेपर वन आणि पेपर टू दोन्ही पण सिलेबस होता कधी काळी, त्याच्या दोन्ही होता असा काही विद्यार्थी नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. एखाद्याला 11वी 12वीला केमिस्ट्री आहे, त्यानंतर एमटेक केले किंवा बीटेक केले फूड टेक्नॉलॉजीमध्ये, याचा अर्थ त्याला केमिस्ट्री येतं असं नाही, हेच पहिला मुद्दा. आणि याच्या 22 वर्ष जरी केलं, 11वी 12वीला काही एमटेक फूड टेकचे ते पार्ट नव्हते कधी, परंतु ह्याच्यात उलट जरी केलं तरी सुद्धा असं पॉसिबल नाही. त्यामुळं कोणाचा तरी पेपर वन चांगला आहे, कोणाचा तरी पेपर टू चांगला आहे, पहिलं माइंडमध्ये हे घ्या की तुम्ही असं डोक्यात घेऊच नका की माझे दोन्ही पेपर चांगले नाहीत, सॉरी चांगले आहेत किंवा चांगले असायला पाहिजे. त्यातल्या दोन पेपरपैकी एक पेपरमधला एक पोर्शन जरी तुमचा व्यवस्थित असेल तरी ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आयोगाने यामध्ये काही ग्रॅज्युएशन्स अलाउड केले, ते अलाउड करत असताना बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये चेंज ठेवल्या जातात. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता मेडिकल फील्डमध्ये फक्त BMSच अलाउड केलेत, ओके, मेडिकल फील्डमध्ये MBBS का केले नाहीत किंवा BDS का केले नाहीत, BHMS का केले नाहीत, त्याचे नंबर ऑफ रिझन आहेत. तो पार्ट झाला, तो मागचा पार्ट आहे, होऊन गेलं. तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांचे कोणाचे असेही डाऊट आहेत की सर मी FSOला क्वालिफाय आहे पण सिलेक्ट केलं नव्हतं प्रिलिमच्या वेळेस, तर त्याला काही पर्याय नाही सध्या, येस. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्हाला नंतर अलाव केलंय तर ते ऑटोमॅटिकली कन्सिडर करतील का, तर तसं शक्यतो होणार नाही, आणि तोपर्यंत आपण वाट बघणं उचित नाही, बरोबर. त्यामुळे असं करण्यात काही पॉईंट नाही. त्यामुळे ज्यांनी सिलेक्ट केले का नाही ते चेक करा, फॉर्मवर जा, फॉर्मवर व्ह्यू करा, आपलं त्याच्यात नाव येतं का बघा, FSOचं नाव येतं का बघा, तरच आपण ह्याच्या पुढे जाणार आहेत. पहिला मुद्दा हा करायचा सगळ्यांना. मग दुसऱ्या मुद्द्याकडे आपण वळूया. आता सेकंड मुद्दा याचा शिकत असताना बघा, सेकंड मुद्दा शिकत असताना मी आजच्या सेशनमध्ये तुम्हाला काय काय सांगणार आहे. कोणी तयारी तुमच्यापैकी 90% लोकांचं डिसिजन झालं की बाबा आपल्याला करायचंच आहे, तरीसुद्धा 10% लोकांसाठी थोडासा वेळ आपण खर्च करूया, आणि बाकी सगळ्यांना एकत्र आणल्यानंतर मग बाकीची चर्चा आपण करूया. बऱ्याच लोकांना डाऊट्स आहेत की सर मी करू का, माझं असं असं आहे, माझं तर प्रत्येकाचे कंडिशन्स आहे. पहिला मुद्दा तर मी मुद्दा क्रमांक एक सगळ्यांना क्लिअर करतो. तुमच्यापैकी असे किती विद्यार्थी आहेत की त्यांनी राज्यसेवा पूर्वपरीक्षा देण्याच्या आधीपासून ठरवले मी FSO करायचं? हातवर करा, पूर्ण हातवर करा, येस. बघा इथं तुम्हाला पर्सेंटेज कळते, 30% विद्यार्थी तिथं की ज्यांना राज्यसेवा पूर्वपरीक्षेच्या आधीच माहिती होती की आपल्याला FSO करायचं, आणि 70% विद्यार्थी असे आहेत की ज्यांना राज्यसेवा झाल्यानंतर कळालं की अरे FSO नावाचं काहीतरी आहे, हे लक्षात घ्या. पहिला मुद्दा हा इथं आपण क्लिअर करू, आणि या सगळ्यांमध्ये मी पण येतो हे सगळ्यात महत्वाचं. म्हणजे बेसिकली म्हणजे माझा पोर्शन काय किंवा मी काय घेतो, भरपूर सारा बिझी शेड्यूलमध्ये आपण काय करून घेतो, स्वतःला एक तास जरी उरला असेल तरी त्याच्यात आपण बिझी करतो, आहेत जोपर्यंत स्किल जोपर्यंत येजे तोपर्यंत वापरायचं, त्याच्यानंतर माहीत नाही काय होणार. त्यामुळे मी नीटच्या बायोलॉजीला शिकवतो, नीटचा केमिस्ट्रीचा पोर्शन घेतो, त्यामुळे काय होतं बेसिकली वेळेचं नियोजन राहत नाही, त्यामुळे मी FSOकडे कधी लक्ष दिलं नाही, मी सिलेबस सुद्धा बघितला नाही खरं सांगायचं. तर तुमच्यापैकीच काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर असं असं सिलेबस आहे अशा पद्धतीनं आहे, त्यावेळेस मीच तुमच्या सोबत आलो थोडक्यात. त्यामुळं 70% लोक हे FSOच्या सिलेबस पाहितल्यानंतर राज्यसेवेला मार्क कमी येत आहेत हे कळल्यानंतर FSOकडे वळलेत, लक्षात घ्या, ही बाब सगळ्यात महत्वाची आहे. त्यामुळे कॉम्पिटिशनचा विचार अजिबात करायचा नाही, बिकॉज कॉम्पिटिशनसाठी सगळेजण एकाच रेसमध्ये आहेत, एकाच रेसमध्ये, बिलकुल अजिबात एक जण पुढं एक जण मागे नाही. का? कारण इथं FSO देणाऱ्यापैकी कोणीही UPSC करणारा नाही असं मला वाटतंय, येस. आणि असेल तर 1-2-3 असतील, जाऊ द्या त्यांना, आपण फ्रीमध्ये पोस्ट देऊन टाकू, ओके. आणि काही फरक बी पडत नाही, हे UPSC करतो म्हणजे FSOचा सिलेबस त्याला माहिती असंही नाही. चला आन्सर रायटिंगचे 4 शब्द त्याला माहीत असतील ते आम्ही शिकून घेऊ. म्हणजे थोडक्यात काय की इथं UPSCचे विद्यार्थी नाही आहेत की आपल्याला कॉम्पिटिशन आहे, आपण सगळे सारखे आहेत, एकमेकाकडे बघायचं, येस. त्यामुळे ऑफलाईन सेमिनार घेण्याचं कारणच हे आहे की एकमेकाकडे बघायचं, तुला काय येते विचारायचं, ते म्हणते किती प्रश्न येतात तीच मला माहित नाही. इथून समजून जायचं की चला आपण दोघं सोबत आहे. म्हणजे बेसिकली कॉम्पिटिशन फार कमी आहे. फार कमी म्हणजे कसं आहे की सगळे झिरो पासून आहेत, ना प्रिव्हियस इयर क्वेश्चन अवेलेबल आहेत, ना 7-8 वर्षाचे सिनियर आहे तुम्हाला, येस, तुम्ही सिनियर होणार आहेत हे लक्षात घ्या. म्हणजे आता पुढे जाणार आहे ते तुम्ही सिनियर होणार आहे, त्यामुळे ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या. आता मी थोडंसं वर्कआउट करून देतो तुम्हाला की या रिझल्ट बाबतीत, म्हणजे जे काय मी काय परत रिपीट करत नाही, परंतु कोणी FSOची तयारी चांगल्या पद्धतीनं करावी
हे मी थोडक्यात सांगतो, सगळ्यांनी लक्षात घ्या. आता इथं सगळ्यात महत्वाची एक्झाम आहे ती राज्यसेवा. आता खरं तर राज्यसेवा नाव देणं चुकीचं आहे, त्याचं नाव पडलंय कंबाईंड एक्झाम ऍक्च्युली, येस दॅट इज गॅजेटेड सर्व्हिसेस. पण तरी आता राज्यसेवा हे प्रचलित नाव झालंय, त्यामुळे आपण बघू. ज्यांनी राज्यसेवा दिलेली आहे अशा विद्यार्थ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा महत्वाचा मुद्दा, त्या विद्यार्थ्यांना इरिस्पेक्टिव्ह ऑफ द कास्ट सिस्टीम, त्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीमध्ये असताना मुलं आहेत 88+ तरी मार्क असावेत. मी देताना 84 ते 88 असा कट ऑफ का दिलाय, कारण 84 वाल्याचे 88 होऊ शकतात म्हणून दिलाय, हे लक्षात घ्या. आणि ते होतंय की नाही ते आपापलं चेक करायचं, लक्षात घ्या. 88+ मिनिमम असले पाहिजे, कट ऑफ हा मिनिमम ही रेंज आहे. त्याच्या पुढे जाऊनच आपल्याला विचार करायचा आहे. हा मुलांचा आहे आणि मुलींचा तो 78 किंवा त्यापेक्षा थोडा कमीच नाही. कारण कसं असतं, प्रत्येक वेळी 10 गॅप पकडून चालत नाही, बरोबर. कारण ही गोष्ट कशी आहे, इथं स्ट्रीम कोणत्या आहेत हे लक्षात घ्या. इतर माझ्या सायन्सच्या बॅचमध्ये मुलींची संख्या जास्त असते, बरोबर. आता इथं मुलींची संख्या तुम्ही चेक करा, त्यानुसार ठरवायचं की मेरिट सुद्धा थोडंसं खाली येतं. कारण नॉर्मल जनरल कॅटेगरीमध्ये जेव्हा राज्यसेवेमध्ये जातात तेव्हा मुलींची संख्या वाढली आहे चांगल्या प्रकारे, बरोबर. पण आता या स्ट्रीममध्ये वाढली आहे किंवा कमी झाली असं म्हणण्यापेक्षा हे जे काही ग्रॅज्युएशन निवडली गेलेली आहेत त्यामध्ये मुलींची संख्या ही थोडीशी कमी आहे. त्यामुळे मुलींचा कट ऑफ हा 10 कमी मार्कांना लागणार आहे. पण तरी मी 78+ असं म्हणेल, 76-78 सफिशियंट आहे. आता हे रिस्पेक्टिव्ह ऑफ कास्ट आहे ते आता बाकीचं तुम्ही बघा. आता हा पहिला मुद्दा क्लिअर करायचा, हे लोक आधी आले पाहिजे. दुसरा मुद्दा काय क्लिअर करायचा, काही आता याच्या वर असणाऱ्यांचं फार कन्फ्युजन. काही लोक म्हणतात की सर मला राज्यसेवेला मी IPR होऊ शकतो, मी APSO करू का. आता हे फार म्हणजे हा फार पर्सनल क्वेश्चन आहे मित्रा, इतका पर्सनल क्वेश्चन आहे की तुम्ही कोण आहात, हु आर यू. येस, पहिला मुद्दा, येस, तुम्ही कोण आहात, आपले पप्पा मम्मी काय करतात, इथून सुरुवात आहे, त्या प्रश्नाच्या उत्तराची सुरुवात इथून आहे. त्यामुळे इतका पर्सनल क्वेश्चन आहे की ह्याचं उत्तर कोणीच देऊ शकत नाही की मी राज्यसेवा करू का APSO करू. माझं BSc केमिस्ट्री झालंय पण कसं झालंय हे महत्वाचं आहे, बरोबर. समजते सगळ्यांना, म्हणजे मुद्दे समजून घ्या. पहिला मुद्दा माझा सांगायचा की तुमचं झालंय काय, ह्याच्यापेक्षा कसं झालंय काय नाही स्वतःला माहित असतं. त्यामुळे हा इतका पर्सनल क्वेश्चन आहे की मी राज्यसेवा करू का APSO करू, दोन्हीकडे मी बसतो, 110 मार्क आहेत मला, 112 मार्क आहेत मला, दोन्हीकडे बसतो, मी काय करू. याचं तर पहिलं उत्तर मी असं देईल की जर तुम्ही याच्या आधी राज्यसेवेची एक तरी मेन्स दिली असेल, एक सिंगल मेन्स कुठली, 22 द्या, 21 द्या, फार एक दूर द्यायची गरज नाही, 21 किंवा 22 पैकी एक जरी मेन्स दिली असेल, तर माझं मत आहे थोडंसं फॅमिली बॅकग्राऊंड चांगला असेल तर तुम्ही राज्यसेवा करा. कारण 24 तुम्हाला आणखीन वेट करायला आहे चान्स, एक चान्स आहे. त्यामुळे तुम्हाला सलग 3 मिळतात, कारण मागचा एक, आताचा एक आणि पुढचा एक, आणि 3 मधून राज्यसेवेची पोस्ट मिळण्याचे चान्सेस असतातच, त्यात काय डाऊट नाही. बट हीच मुख्य परीक्षा तुमची पहिली आहे आणि APSO ची पण पहिली आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी थोडस APSO चा विचार करायला हरकत नाही. थोडीशी म्हणजे तराजू म्हणतो ना आपण, मी म्हणत नाही की APSO च करा विचार, म्हणजे आपल्या आपल्या गोष्टी ठरवा आणि थोडस एक झुकत माप APSO ला द्या जर तुम्ही आतापर्यंत राज्यसेवेची मुख्य परीक्षा दिलीच नसेल. हा एक पहिला क्रायटेरिया आहे. दुसरा क्रायटेरिया आहे कंबाईन वाले अडकलेत बरेच, म्हणजे आपल्याकडे प्रॉब्लेम असा एक्झाम एवढे आहेत की आपण कुठे ना कुठे अडकलेला असतोस. येस, आता कंबाईनला एक भरपूर विद्यार्थी आहेत आणि त्यातल्या त्यात आयोगाचे किंवा सरकारचे काही निर्णयामुळे रिझल्ट लागत नाही, त्यामुळे 22 कंबाईन 23 कंबाईन येस, असे दोन ग्रुप आपल्याकडे आहेत. काही जण त्या दोन्ही ग्रुपमध्ये आहेत. ओके, म्हणजे बेसिकली आता इथं अडकलेला एक विद्यार्थ्यांचा वर्ग आहे. यांच्यासाठी सुद्धा माझं एक सांगणं आहे, जे 22 कंबाईनला आहेत आणि जे जुन्या पॅटर्नच्या सिलेबसला जास्त फॅमिलियर आहेत. फॉर एक्झाम्पल, काही विद्यार्थ्यांनी PSIचं ग्राउंड दिलेलं आहे, काही विद्यार्थ्यांनी लॉ इतका वाचलाय, इतका चांगला वाचलाय की त्यांना आता लॉ एकदम परफेक्ट आहे त्यांचा, तर त्यांची शेवटची संधी आहे. अशा विद्यार्थ्यांनी PSIचा विचार करावा, त्यांनी APSO कडे येण्याऐवजी मग कधी का होईना एक्झाम. ओके, राम भरोसे म्हणायचं पुढे जायचं, म्हणजे त्याला काही पर्याय नाही. सर एक्झाम कधी होईल, एक्झाम होईपर्यंत APSO करू का, माझं म्हणजे एक्झाम होईपर्यंत पिक्चर बघा 2-4, काय प्रॉब्लेम आहे. म्हणजे उगच तुम्ही APSO एक्झाम होईपर्यंत करायचं म्हणजे काय मजा थोडीस. एक्झाम होईपर्यंत मी APSO करणार, त्याच्यात 700-800 रुपयाचे पुस्तक घेणार, माझ्यासारख्यांना थोडे पैसे देणार, आमचं भलं होणार, म्हणजे बेसिकली तुमचं काहीच नाही होणार. त्यामुळे एक्झाम होईपर्यंत मी हे करू का ते करू का असं काही डोक्यात आणू नका. परत लॉ वाचा. येस, एवढं तर लॉ तुमचा परफेक्ट झाला नाही की पैकीला पैकी पडतील, किंवा एवढं तर मराठी इंग्रजी ग्रामर चांगलं नाही झालं की तुम्हाला पैकीला पैकी पडतील. त्यामुळे बेसिक गोष्ट माझं सांगण्याचा अर्थ काय, एकच फोकस करा, दोन फोकस अजिबात करू नका. मला बरेच विद्यार्थी आल्यानंतर विचारतात की सर माझं हा एक एक्झाम आहे, ती एक एक्झाम आहे, ही एक एक्झाम आहे, ह्याचा मी 4 करतो, ह्याचा 6 करतो. अरे 10 ह्याचाच करून होत नाही, हे लक्षात घ्या. एकच कुठलाही 10 करून होत नाही, तर आपण 6-4 करत बसलो तर काहीच होत नाही. त्यामुळे एक मुद्दा पहिला माझा क्लिअर करा की APSO करताय तर APSOच करायचं आहे आपल्याला, दुसऱ्या कुठल्याही एक्झामचं डोक्यात सुद्धा आणायचं नाही. जास्तीत जास्त काय तर 2 सप्टेंबरचा रविवार खर्च करायचा आहे मुख्य परीक्षेचा. ओके, शनिवार खर्च करायचा, शनिवारी एक्झाम.
म्हणजे एवढंच करू शकतो आपण त्या एक्झामसाठी, बाकी दुसरं काहीच नाही, कारण तिकडला एकही शब्द इकडे नाहीये. त्यामुळं हा मुद्दाच पहिल्यांदा क्लिअर करा की तुम्ही कुठं बसता, आपण कुठला अनुभव घेतलाय हे पहिलं बघा, आणि त्यानंतर ह्या एफएसओच्या पॅटर्न कडे वळा. आता एफएसओच्या पॅटर्न कडे वळल्यानंतर मग इकडं काय सीन आहे त्याचा नंतर विचार करू, म्हणजे सीन काय आहे तो विचार करून इकडं करू का तिकडं करू असा विचार करू नका. का बरं? कारण कॉम्पिटिशन इथं झिरो पासून आहे, सगळ्यांचं सारखं कॉम्पिटिशन आहे, 202 जागा आहेत. या सगळ्या गोष्टीचा अंदाज जर घेतला तर आजच्या घडीला 3000 विद्यार्थी मुख्य परीक्षेला पात्र होतील असा एक अंदाज आहे. ओके, 3000 विद्यार्थी मेन्सला जर पात्र झाले तर मी तुम्हाला सांगतो, मला जेवढा अंदाज आहे, जेवढं मी मार्क डिस्ट्रीब्युशन, माझ्याकडे 750 विद्यार्थ्यांचा डेटा आहे, 750 फक्त एपिसोडच्या विद्यार्थ्यांचा, आता त्याच्यापेक्षा जास्त नाहीये, 750 विद्यार्थ्यांचा माझ्यापर्यंत डेटा आला. आता 3000 विद्यार्थ्यांपैकी मी, तुम्ही म्हणता सर 750 आहे, तुम्ही 3000 अंदाज कसा मांडताय, तर ते मांडावे लागतात दरवर्षी प्रमाण. माझं जेवढं मत आहे तेवढं या 3000 1000 विद्यार्थी तरी असे असतील की जे राज्यसेवा देतील, कारण त्यांना तेवढे मार्क आहेत, मग मुलगा मुलगी एसटी एससी सगळे कॅटेगरी आले बरोबर, असे 1000 विद्यार्थी असतील देखील राज्यसेवा देतील. 1000 विद्यार्थी सांगतोय तुम्हाला, आणि हे डेटा मी तुम्हाला सांगतोय काय की मला माहिती आहे. आता मला तुम्ही सांगा, ज्या विद्यार्थ्याला 120 मार्क आहेत तो सचिन भस्के सरांना मार्क का पाठवेल? पाठवेल का? काय गरज आहे त्याला माहिती 120 मार्क आहेत, उगाच मार्क पाठवून तो स्वतःचा वेळ खर्च करणार नाही. त्यामुळे काही लोकांना हायर मार्क आहे ते माझ्यापर्यंत येतच नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याचा कट ऑफ माझ्यापर्यंत येणारच नाही, हे पण आपल्याला कन्सिडर करावं लागतं. आणि त्यात सगळ्यात महत्वाची स्ट्रीम आहे ती म्हणजे ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड. ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंडचे बरेच सारे विद्यार्थी आहेत की जे खूप दिवसापासून या स्ट्रीमला, म्हणजे ह्या एमपीएससी स्ट्रीमला प्रॉपर रिप्रेझेंट करतात असं म्हणा थोडक्यात, म्हणजे खूप दिवसापासून, म्हणजे सीसॅट पॅटर्न आला त्याच्या आधी ॲग्रिकल्चरचाच दबदबा होता, म्हणजे ही गोष्ट थोडंसं डोक्यात घ्या. आणि आज कुठंतरी सीसॅट पॅटर्न गेलाय तर अर्थातच त्यांचा कुठंतरी पॉईंट तिथं येणार आहे. दोन बॅकग्राऊंड इथं मॅटर करतात, एक इंजिनिअरिंग आणि एक ॲग्रिकल्चर. त्यात इंजिनिअरिंग आपल्या इथं काही संबंध नाही, ॲग्रिकल्चरचा संबंध आहे. त्यामुळे 1000 विद्यार्थी राज्यसेवा करतील हे असा माझा अंदाज आहे. आता उरली विद्यार्थी संख्या 2000, याच्यातले 400 ते 500 विद्यार्थी कंबाईन कडे वळतील. ओके, यापेक्षा जास्त पण 400 ते 500 विद्यार्थी कंबाईन कडे वळतील. उरतात 1500. ओके, उरतात 1500. आता ह्या 1500 विद्यार्थ्यांपैकी 200 ते 300 विद्यार्थ्यांना आन्सर रायटिंग, म्हणजे जणू असं वाटतं की बाबा हे नाहीच आपलं जमतच नाही ह्याच्यासोबत, येस, हे 200 ते 300 विद्यार्थी असतात, म्हणजे ना ते इथं बसतात ना इथं बसतात ना त्यांना इथं बसायची इच्छा आहे, येस, त्यांना काहीतरी वेगळं करायची इच्छा आहे, तलाठी भरती आहे, येस, भरपूर सारे आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. म्हणजे उरतं काय तर माझ्या मते फार तर 1200 विद्यार्थी सिरियसली अभ्यास करणार आहेत, फार तर, म्हणजे अख्ख्या तुमच्या 202 जागांसाठी. ओके, 202 आमच्याकडे जागा आहे, फार तर 1200 विद्यार्थी, चला 1500 धरलं तरी काही फरक पडत नाही, 1200 विद्यार्थी अभ्यास करणार आहेत. याच्यापैकी कट टू कट घेतले तर 606 जण इंटरव्ह्यूसाठी निवडले जाणार आहेत. इथे लक्षात, 50 मार्कला इंटरव्ह्यू, म्हणजे 1200 606 मुलं इंटरव्ह्यूला जाणार आहेत. म्हणजे ही प्रोबॅबिलिटी एकदा चेक करून घ्या, ही प्रोबॅबिलिटी कुठल्याच एक्झाममध्ये घडत नाही, कुठल्याच नाही, लक्षात घ्या. म्हणजे आमच्या मेडिकल फील्डमध्ये MBBSमध्ये सुद्धा आता घडत नाही, पूर्वी घडायचं, पण आता MBBSच्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त झाली आणि पोस्ट कमी झाल्या, पूर्वी उलटं होतं. त्यामुळं मला एक सांगण्याचा उद्देश एवढा सांगायचा आहे की अशी प्रॉबिलिटी कुठेही मॅच होत नाही. त्यामुळं ह्या 1200 विद्यार्थ्यांमध्ये मला फक्त थोडंसं वर जायचंय हा विचार करून आपल्याला इथं कामोरे जायचंय. जो कोणता एक्झाम, म्हणजे जेव्हा मी एक्झाम कंडक्ट करणार आहे, मी जेव्हा टेस्ट सिरीज कंडक्ट करणार आहे, तेव्हा टेस्ट सिरीज कंडक्ट केल्यानंतर मी तुम्हाला पेपरचे मार्क सांगेल, मुलं कसे लिहितात हे सांगेल, त्यानुसार तुम्हाला प्रत्येकाचा कॉन्फिडन्स वाढेल. प्रत्येकाचा म्हणतोय, त्याचा अर्थ समजून घ्या, प्रत्येकाचा कॉन्फिडन्स वाढेल. कारण आन्सर रायटिंग ही काही फार मोठी गोष्ट नाही आणि फार अशी इग्नोर करण्यासारखी गोष्ट नाही, त्याला थोडंसं टचअप देणं अत्यंत गरजेचं पडतं. टचअप तर आपल्याला द्यावंच लागतं. इथपर्यंतचा मुद्दा सगळ्यांना कळला, कोण करायचंय कोण नाही करायचंय हा कॉन्फिडन्स मी तुम्हाला इथं इझिली देतोय, ह्याच्यात काही डाऊट नाही. हे अशा पद्धतीनं जाईल, ऑनलाईनमध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही हे करा, चॅटमध्ये टाका. सगळ्यात पहिल्यांदा एक्झाम पॅटर्न, येस, एक्झाम पॅटर्न काय असेल. आता एक्झाम पॅटर्न पाहण्यासाठी मी 3 मॉडेल सर्च केले. मी तुम्हाला म्हटलं ना, मी एखाद्या कुठल्याही गोष्टीत जर समजा मी एंट्री करतोय किंवा मी ती गोष्ट घेतोय तर मला ती शून्यातून घ्यायला आवडते. मग ते एक्झाम पॅटर्न असेल, प्रश्न कसे येतात त्यापासून असेल, प्रश्न डिझाईन करणं असेल, ते एंडपर्यंत चेक करण्यापर्यंत आले, सगळ्याच गोष्टी मला त्या आवडतात. ना की नुसतं तुमचा एक सिलेबस घ्यायचा आणि पुढे जायचं. बेसिकली एक्झाम पॅटर्न काय असेल ह्यासाठी मी 4 पॅटर्न सांगतोय. न्यू पॅटर्न हा आता माझा आहे, येस, पण बाकीचे सगळे ऑलरेडी एक्झिस्ट आहेत माझा, म्हणजे असं येऊ शकता असा अंदाज आहे माझा. एक MPCचा ओल्ड पॅटर्न ऑलरेडी, तो MPCचा ओल्ड पॅटर्न म्हणजे कसला पॅटर्न हो, डिस्क्रिप्टिव्ह, जो 2010 पर्यंत होता. तो जो पॅटर्न जर आपण बघितला ना
त्यात केमिस्ट्री नावाचा सब्जेक्ट आहे, त्यात ऍग्रिकल्चर नावाचा सब्जेक्ट आहे. ऍग्रिकल्चरचे प्रश्न जर त्यातले काढले तर तुमच्या फूड प्रोसेसिंग मधले 30% शब्द प्रश्न सापडतात पेपर 1+2 मध्ये. किती? 30%. आपल्यासाठी ते प्रीवियस इयर क्वेश्चन आहेत, लक्षात घ्या. यस, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, केमिस्ट्रीचा ऑप्शनल ऑप्शनल पेपर क्रमांक 1, पेपर क्रमांक 2 फार मोठा सिलेबस आहे मान्य, पण आमचा सिलेबस त्याचाच पार्ट आहे, त्यामुळे आमच्या सिलेबसशी निगडीत असणारे प्रश्न सुद्धा आम्हाला 2006-2004 पासूनचे पेपर आपल्याकडे अवेलेबल आहेत. ओके, तर ते पेपर तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे एमपीएससी मटेरियल नावाची वेबसाईट आहे, छान आहे ती, तुम्ही रेफर करा, त्यात सगळं तुम्हाला मिळून जातं. म्हणजे बेसिक गोष्ट मला काय सांगायची मित्रांनो, की याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपल्याकडे नाहीच येत असं नाही. एक काय म्हणतात त्याला, एखादा मॉडेल क्वेश्चन जरी झाला तरी बजाल. हा एक पहिला मुद्दा आहे. पुन्हा ओल्ड पॅटर्न फॉलो होण्याची शक्यता आहे. येस, हा ओल्ड पॅटर्न फॉलो होण्याची शक्यता आहे. तो पॅटर्न काय हे समजून सांगेन मी आज, कारण आपल्याला पहिल्यांदा कुठेही जायचं असेल तर रेखी करावी लागते. ओके, रेखी केल्याशिवाय किंवा त्या ग्राउंडची चाचपणी केल्याशिवाय खेळ खेळण्यात मजा नाही. त्यामुळे हा एपिसोड आपल्याला जो काही मुद्दा आहे त्यात काय, कशाला किती वेटेज आहे, कसे मार्क्स येतात, किती मार्काला प्रश्न येतो, किती मार्काला प्रश्न आल्यावर किती लिहावं लागतं, हे सगळं आधी माहीत पाहिजे. त्यामुळं नॉलेज गेन करणं हा एका बाजूचा पार्ट झाला, आणि त्या नॉलेजचं इम्प्लिमेंटेशन करणं हा दुसरा पार्ट झाला. त्यामुळं हा ही बाब सगळ्यांनी लक्षात घ्या. हा ओल्ड पॅटर्न काय हे मी सांगणार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा युपीएससीचा पॅटर्न सध्याचा. ओके, करंट पॅटर्न. फक्त प्रश्न एवढाच आहे की एमपीएससीच्या ओल्ड पॅटर्नला 200 मार्काचा प्रश्नपत्रिका होती, आणि आता 250 मार्काची. त्यामुळे फरक काही पडणार नाही. येस, म्हणजे तो कसा फरक पडेल मी सांगतो तुम्हाला. पण एमपीएससीचा तरी पॅटर्न फॉलो होईल, युपीएससीचा तरी पॅटर्न फॉलो होईल. आणखीन तिसरा एक पॅटर्न मला एवढ्या सगळ्या स्टेट मधला सगळ्यात चांगला पॅटर्न वाटतो, तो उत्तर प्रदेशचा, त्याला युपीपीएससी पॅटर्न म्हणून वापर. येस, हा सुद्धा पॅटर्न फॉलो होऊ शकतो. नवीन पॅटर्न काही पण असू शकतो रँडमली, जो मी तुम्हाला 3 सांगतो त्याच बेसिसवर असेल, वेगळा काही नाही. बघा, आता ह्या 3 पॅटर्न पैकी आपल्याला खरं तर आपण कोणत्या स्ट्रीम मध्ये शिकतोय, एमपीएससी. त्यामुळे एमपीएससीचा जो ओल्ड पॅटर्न आहे तो ओल्ड पॅटर्न काय होता ते इथं समजून घेऊ जा. बघा, हे तर आपल्याला कंपल्सरी आहे, इंग्रजीतच लिहायचंय, त्यात काही डाऊट नाही. चलो, आता क्वेश्चन नंबर 1 इज कंपल्सरी. बघा, क्वेश्चन नंबर 1 इज कंपल्सरी. हे स्क्रीनशॉट आहे आपल्या राज्यसेवेचा जुन्या ऑप्शनल केमिस्ट्रीचा. ऑफ रिमेनिंग क्वेश्चन अटेम्प्ट एनी 4, अटेम्प्ट एनी 4 सिलेक्टिंग 1 क्वेश्चन फ्रॉम इच सेक्शन. हे थोडस म्हणजे किचकट आहे बरं का, पण सांगतो तुम्हाला कसं. पहिला नंबरचा क्वेश्चन कसा आहे, कंपल्सरी, म्हणजे कंपल्सरी क्वेश्चन नावाची संकल्पना असणार आहे. बरोबर, सेक्शन डिवाइड केलेले, ते सेक्शन किती असतील. आता आपल्या सिलेबसमध्ये देत असताना पेपर क्रमांक 1 ला सेक्शन किती दिलेत, 2. ओके, सेक्शन ए सेक्शन बी. आणि पेपर क्रमांक 4 ला किती सेक्शन दिले, 4. सेक्शन ए सेक्शन बी सेक्शन सी आणि सेक्शन डी यानुसार पेपर असेल असा माझा अंदाज आहे. आता बघू आपण ते कसं कसं करायचं किंवा कशा पद्धतीने ह्याला वेगळं करता येईल. हे एवढे दोनच मुद्दे महत्वाचे आहेत, बाकी काही नाही. मग हे चांगलं लिहा, व्यवस्थित लिहा, फडाफड करू नका. तर पुढे गेलो आपण, तर हा एमपीएससीचा जो पॅटर्न आहे ओल्ड, त्यात कसं होतं बघा. मी जेवढा बघितलं ते कसं होता पॅटर्न, फर्स्ट क्वेश्चन कंपल्सरी आहे, पण नाव कंपल्सरी दिलंय, पण त्याच्या खाली सांगितले की सॉल्व एनी 4. येते लक्षात, आउट ऑफ 5, म्हणजे थोडक्यात 5 प्रश्न असणार आहेत, 1A 1B 1C 1D आणि 1E, याच्यापैकी पण किती सोडवायचे, 4. कंपल्सरी करणं का म्हणले मग, कारण एक नंबर आहे ना, एक हे सोडवायचं, एक नंबर कंपल्सरी सोडवायचा. त्याच्यातले 1A 1B 1C 1D 1E पैकी एक स्किप करू शकता, कोणताही एक क्वेश्चन स्किप करू शकता. प्रत्येक क्वेश्चनला किती मार्क आहेत, 10 मार्क आहेत. हे शब्दामध्ये नसतं, केमिस्ट्री आहे, केमिस्ट्रीला शब्दाची लिमिट घालायची गरज नाही. डेफिनेशन संपली की फुल स्टॉप. येस, रिएक्शन संपली की पुढचा प्रश्न. त्यामुळे इथं कसल्याही प्रकारच्या शब्दाच्या लिमिट डोक्यात घालू नका, कारण फेकायचं नाही आपल्याला. हे सगळ्यात महत्वाचं लक्ष, जिथं फेकायचं असतं तिथं शब्दाच्या लिमिट्स असतात. इथं शब्दाच्या लिमिटची गरज नाही, पानांची लिमिट आहे. चला, 2 पानात एक प्रश्न संपवा, 10 मार्काचा संपला विषय. ओके, 3 मार्काचा प्रश्न असेल तर अर्ध्या पानात संपवा. तुमची रायटिंग स्किल जी आहे ते जरा जास्त मोठं मोठं लिहित असेल तर थोडं त्याचं त्याला थोडंसं मॉडिफाय करणं गरजेचं आहे. हे फक्त एवढं लक्षात घ्यायचं, इथं तुम्हाला वर्ड्सला लिमिटेशन्स म्हणा किंवा एवढंच लिहायचं तेवढंच लिहायचं असं नाही, जेवढं दिलंय तेवढं लिहायचं, हे महत्वाचं आहे. कारण इथं कसल्याही प्रकारचा तुमच्या ब्रेनचा वापर करायचाच नाही. अनालिटिकल स्टडी बिलकुल नाहीये, लक्षात येतं, अनालिटिकल बिलकुल नाहीये. अनालिटिकल म्हणजे की बाबा काहीतरी एखादं एसे लिहायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये कितीतरी स्कोप आहे, काही पण लिहू शकता. किंवा एसे सोडून द्या, क्वालिटी लिहायचं आहे, क्वालिटीमध्ये सुद्धा खूप लिहिता येत, क्वालिटीमध्ये सुद्धा अनालिटिकल तुम्हाला रायटिंग करता येते. बट केमिस्ट्री नावाचा सब्जेक्ट असू द्या, फूड प्रोसेसिंग असू द्या, हा स्ट्रिक्ट टू सिलेबस आहे, हा स्ट्रिक्ट टू नॉलेज आहे. इथं कसल्याही प्रकारचं तुम्हाला एक्स्ट्रा माहिती लिहायचीच नाहीये. तुम्हाला थर्मोडायनॅमिक्सचा फर्स्ट लॉ विचारलाय तर फर्स्ट लॉच लिहायचा आहे. मला सेकंड येतो म्हणून सेकंड एका वाक्यात लिहितो बाबा मी, जमणार नाही, काय गरज आहे. उगा असं लिहिलं तर माझ्यासारखं 10 मार्क कमी करते, गरज नाही. तुमचं नॉलेज प्रकट करायची गरज नाही. फर्स्ट लॉ विचारलाय, फर्स्ट लॉच लिहायचा,
फर्स्ट लॉचा ऍप्लिकेशन लिहा, जे तुम्हाला विचारले किती मार्काला विचारले ह्याच्यानुसार आपल्याला जायचं आहे, लक्षात घ्या. प्रश्नांची मी कशा पद्धतीचे प्रश्न येतात हे आणले, त्यामुळे हे पाच पैकी तुम्हाला एक सोडवायला म्हणजे एक सोडून द्यायला संधी आहे. आता दुसरा पॉइंट बघा, सॉल्व ऍट लिस्ट वन क्वेश्चन फ्रॉम इच सेक्शन. आता हे नीट समजून घ्या, किती सेक्शन आहेत मग? चार. आता हा कसला पेपर असेल? पेपर टू. पेपर टू कसा असेल? अशा पद्धतीचा असेल. बघा, चार सेक्शन दिलेत, चार सेक्शन मध्ये पहिला सेक्शन जो आहे त्याच्यात दोन नंबर आणि तीन नंबरचा क्वेश्चन आहे. दोन नंबर मध्ये किती? चार. तीन नंबर मध्ये किती? चार. आता ह्या दोघांपैकी एक कंपल्सरी सोडवावं लागेल, कमीत कमी. आणि दोन्ही सोडवलं तरी चालतंय, काय प्रॉब्लेम आहे. खालच्या इथले जर दोन्ही सोडवले तर खालच्यातले एक सोडवायचं. समजते का? म्हणजे बेसिकली हा मुद्दा इथे समजून घ्या. पण असा असा ऑप्शन नाही आहे. नीट बघा, यातले दोन सोडवतो, यातले तीन सोडवतो, असा ऑप्शन नाही. समजते? म्हणजे पाच कंप्लीट करायचं असं नाही. दोन नंबरला पकडलं ना, तर दोन नंबरला पकडलं की दोन ए दोन बी दोन सी दोन डी कंपल्सरी सोडवायचं, त्यात काही डाऊट नाही. तीन ए ला पकडलं तर तीन ए आणि बी सोडवतो, सी डी येत नाही, मग तीन नाही सोडवायचं. येते लक्षात? हे समजून घ्या, असा पॅटर्न असेल. म्हणजे तुम्हाला एक तर कंपल्सरी आहे, एक गोष्ट कंपल्सरी आहे की चार सेक्शन मधला एक एक कंपल्सरी घ्यायचाच आहे. येस, चार सेक्शन मधला एक एक कंपल्सरी घ्यायचाच आहे. एक सेक्शन किती मार्काला आहे? चाळीस मार्काला आहे. एक सेक्शन किती मार्काला आहे? चाळीस मार्काला आहे. ह्याला किती मार्क पडले? चाळीस पडले. आता इथे किती मार्क पडवायचे? एकशे साठ. आणि किती सेक्शन आहे? म्हणजे याचा अर्थ काय? त्यांनी म्हणताना असंच म्हणलंय मी मगाशी दाखवतो. याचा अर्थ काय? दोन्ही लिहिण्याची संधी इथं एमपीसीत नाही, युपीसीत आहे. ते सांगतो मी, दाखवतो. एमपीसीत दोन्ही लिहिण्याची संधी नाहीये. दोनपैकी एक, दोनपैकी एक, दोनपैकी एक. म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही चार सेक्शन लिहिताय हे बघून लगेच मनमेल लड्डू पोटा असं टाईप होऊ देऊ नका की आता आपण ऍक्ट बाजूला ठेवू, काही प्रॉब्लेम नाही, जमणार नाही. पेपर टू मधला ऍक्ट करावंच लागेल. येस, आणि त्या ऍक्ट केल्यानंतर त्या ऍक्टवरचे जे प्रश्न येतील त्या दोन सेक्शन मध्ये असणार आहे, दोन किंवा तीन नंबर. तर तीन नंबरचे चार सोडवा किंवा दोन नंबरचे चार सोडवा. कळतंय का सगळ्यांना? हा पॅटर्न कळतोय? हा एमपीसीचा ओल्ड पॅटर्न आहे. त्यांनी काय केलंय, एक नंबर दिलाय आणि पाचला पाच क्वेश्चन दिलेत. मग हे फूड प्रोसेसिंगचे महत्वाचे प्रश्न वगैरे काय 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 करू शकतात अशा पद्धतीनं. आणि सेक्शन वाईज डिवाइड केले चारला. अशा पद्धतीचा एमपीसीचा ओल्ड पॅटर्न नाही समजला असेल तर हे युट्यूबला लेक्चर उपलब्ध होईल, त्यावेळेस परत एकदा बघा. येस, आता युपीएससीचा पॅटर्न काय सांगतो? सेक्शन वाईज आहे. तुमच्या सिलेबसचे सेक्शन किती केलेत ह्याच्यावर पण आहे आणि डिपेंड करतं सिलेबसचे सेक्शन करतील. आता इथं आपला सिलेबसचे सेक्शन पेपर वाईज दोन वेगळे झालेत. पेपर वनला दोन सेक्शन आहेत, पेपर टूला चार सेक्शन आहेत. पण एमपीएससी युपीएससीचे जे जुने सिलेबस आहेत ना, त्यांनी ठरवून दिलं होतं की केमिस्ट्री ऑप्शनल जर ठेवला तर केमिस्ट्री ऑप्शनला पेपर वनला जेवढे सेक्शन तेवढेच पेपर टूला सेक्शन. त्यामुळे तिथं काय व्हायचं? पेपर वन आणि पेपर टू मॅच व्हायचा. आता इथं आपल्याकडे काय होईल माहित नाही. पेपर वन पेपर टू मॅच होईल नाहीतर नवीन पॅटर्न करतील, काही करतील. पण इथं ऑप्शनलला संधी कशी असेल ते समजून घ्या. कंपल्सरी क्वेश्चन आहेत हे डोक्यात सगळ्यांना घ्यायचं आहे, त्याशिवाय आपल्याला हे पुढे जाता येत नाही. क्वेश्चन स्किप करून तुम्ही पुढे जाणार नाही. फक्त तुम्हाला तिथं गेल्यानंतर तुम्ही कशाला काय चांगलं लिहू शकता, कोणत्या कोणती गोष्ट तुम्हाला चांगली आठवू शकते हे निवडायचंय. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला प्रश्न स्किप करता येतात. प्रश्न स्किप करता येत नाहीत, हे फक्त चॉईस आहे. हे फक्त चॉईस आहे. आणि मी म्हणजे आन्सर रायटिंगचा अर्थ काय, तर आन्सर रायटिंग म्हणजे फक्त लिहिणं नाही तर सिलेक्शन ऑफ क्वेश्चन इज ऑल्सो इम्पॉर्टंट. सिलेक्शन ऑफ क्वेश्चन इज ऑल्सो इम्पॉर्टंट. म्हणजे क्वेश्चन कोणता सिलेक्ट करायचा. कधी कधी एखाद्या प्रश्नाचं नॉलेज असतं तरी सुद्धा त्याला कमी मार्क पडण्याचे चान्स असतात. कधी कधी एका प्रश्नाचं नॉलेज कमी असतं त्याला तेवढेच मार्क पडण्याचे चान्स असतात. का बरं? कारण केमिस्ट्रीमध्ये तशा संकल्पना आहेत, काही गोष्टी आहेत. थर्मोडायनामिक्सचे जेव्हा प्रश्न येतात त्यावेळेस त्याला मार्क हे चांगले मिळवायचे असतील तर फार कन्सेप्च्युअल क्लॅरिटी पाहिजे. आणि हेच थर्मोडायनामिक्सच्या ऐवजी जर पिरियॉडिक टेबलचा प्रश्न जर आला तर तो सिलेक्ट करणं जरा जास्त प्रिफरेबल असतं. ते बघू आपण कसं सिलेक्शन असलं पाहिजे केमिस्ट्रीच्या बाबतीत. फूड प्रोसेसिंगचे आमची फॅकल्टी आहेत, ते फूड प्रोसेसिंगबद्दल बोलतील जेव्हा आपल्याला ह्या आन्सर रायटिंगवर जायचं. आता युपीएससीचा पॅटर्न जेव्हा आम्ही बघू ना त्यावेळेस काय बघू. आता इथं एट क्वेश्चन्स आहेत. किती आहेत? आठ. येस, आता इथला पॅटर्न कसा आहे? मगाशी सांगितलं एका प्रश्नाला किती मार्क होते? चाळीस. आता तुम्ही म्हणताल सर त्या चाळीसमध्ये कसं कसं, ते नंतर. ओके, पहिला मुद्दा क्रमांक एक, नंबर डिवाइड केला की त्याला किती मार्क? चाळीस. असे किती नंबर होणार? पाच. ओके, पाच गुणिले सॉरी हा पाच क्वेश्चन, पाच गुणिले चाळीस दोनशे. इथं कसं केलंय बघा, आठ क्वेश्चन्स आहेत, आठ पैकी कंपल्सरी किती सोडवायचे? पाच. युपीएससी सांगतो मी, आठ पैकी कंपल्सरी किती सोडवायचे? पाच. या आठ प्रश्नांना किती सेक्शन दिलेत? दोन. सेक्शन ए सेक्शन बी. सेक्शन ए मध्ये किती क्वेश्चन? चार. सेक्शन बी मध्ये चार. सेक्शन ए मधला पहिला कंपल्सरी सोडवायचा आणि सेक्शन बी मधला पाचवा म्हणजेच काय? पहिला. इकडले चार आणि इकडला पाचवा म्हणजेच पहिला. पहिला आणि पाचवा. आता नीट ऐका बघा,
क्वेश्चन डिवाइडेड इनटू टू सेक्शन एंड प्रिंटेड बोथ इन हिंदी एंड इंग्लिश, आपल्यासाठी इंग्लिश असणार आहे. कैंडिडेट हैज टू अटेम्प्ट 5 क्वेश्चंस इन ऑल. क्वेश्चन नंबर 1 एंड 5 आर समजते म्हणजे काय, फर्स्ट क्वेश्चन फ्रॉम सेक्शन ए एंड फर्स्ट सेक्शन फ्रॉम सेक्शन बी, त्याला फिफ्थ नंबर दिलाय. ओके, आर कंपल्सरी. आउट ऑफ रिमेनिंग 3 आर टू बी अटेम्प्टेड चूजिंग ऍटलीस्ट 1 क्वेश्चन फ्रॉम ईच सेक्शन. आता उरलेल्या 3 पैकी कोणत्याही एकातला एक लिहा, उरलेले 2 दुसऱ्यातले लिहा, म्हणजे 1-2-2-1 असं होणारच आहे. ते कसं बघा, आता बघा हा सिलेबस, हा पॉईंट जर बघितला तर युपीएससीचा पॅटर्न काय सांगतो बघा. युपीएससीचा पॅटर्न सांगतो की बाबा पहिला नंबरचा क्वेश्चन कंपल्सरी सोडवायचा आहे, जो त्यांनी 50 मार्काला दिलाय तो आपल्याला किती मार्काला असेल 40, बिकॉज आपल्याकडे प्रश्न 200 मार्काचे आहेत, युपीएससीला 250 मार्काचे आहेत, त्यामुळे युपीएससीच्या बाबतीत हा सेक्शन 50 मार्काचा बनतो, आपल्या बाबतीत हा 40 मार्काचा बनतो. लक्षात घ्या, ते 50 आणि 40 कसे डिवाइड होतात ते मी पुढे सांगणार आहे. लक्षात घ्या, फिफ्थ नंबर सुद्धा कसा आहे कंपल्सरी. आणि आता पहिल्या क्वेश्चन मधला बघा नीट ऐका, आता सेक्शन ए मधला 2A 2B 2C 2D येस 3A 3B 3C 3D म्हणजे हे 4-4-4-4 प्रश्न असणार, इथं 4-5 पाहिजे पण मी 4-4 आपल्या हिशोबाने घेतले, 200 मार्काच्या हिशोबाने घेतले. आता याचा अर्थ काय, याचा अर्थ नीट ऐका, याचा अर्थ असा आहे की या तिघांपैकी आणि या तिघांपैकी कंपल्सरी असा लाईन आडवी लाईन, या तिघांपैकी एक सोडवला तर या तिघांपैकी किती सोडवायची, समजते सगळ्यांना, आणि या तिघांपैकी एक सोडवला तर या तिघांपैकी समजते, ह्याचे एक सोडवा आणि ह्याचे 2 सोडवा, काहीतरी करावंच लागेल. ते पण हॉरिझॉन्टल पकडायचं, ते पण हॉरिझॉन्टल पकडायचं, त्याच्यात सिलेक्शन नाहीये ते समजून घ्या, ते समजलं पाहिजे, ते आधी समजलं पाहिजे, आणि असं कधी सिलेक्शन नसतं. त्यामुळे मी कंपल्सरी हा शब्द वापरतोय मगापासून, म्हणजे माझ्या मते हे ऑप्शन नाहीच आहेत, माझ्या मते ऑप्शन नाहीच आहेत, ह्याला ऑप्शन म्हणून बघूच नका, ह्याला चॉईस म्हणून बघा, चॉईस आणि ऑप्शन मध्ये खूप फरक आहे. येस, ह्याला चॉईस म्हणून बघा, मला हे चांगले येते का हे चांगले येते, नाहीतर ह्याचा अंदाज घेऊन सिलेबस शिकत असताना चला हायब्रिडायझेशन स्किप करू, नाही जमणार. हायब्रिडायझेशनचा एखादा जर सेट आला त्यात 2 प्रश्न हायब्रिडायझेशन असतील तर काय करणार, समजतंय. त्यामुळे स्किप करणं हा ऑप्शन अजिबात नाहीये. त्यामुळे इथं निवडताना तुम्हाला 2A जर निवडला तर तुम्हाला 2B लिहावाच लागेल, 2C लिहावाच लागेल, 2D लिहावाच लागेल, यातले 2 यातले 3 असा ऑप्शन नसतोच कुठल्याच डिस्क्रिप्टिव्ह मध्ये. आणि हे 100% आपल्याकडे होणारच आहे, हे 100% होणार आहे, ह्याला काही न्यू पॅटर्न मध्ये हे पण आहे, हे कंपल्सरी आहे, हे समजून घ्या. हा युपीएससीचा पॅटर्न आहे, एमपीचा कळाला, युपीएससीचा कळाला, युपीपीएससीचा पॅटर्न एक बघून घेऊ. हा थोडासा मला लॉजिकली सिम्पल वाटतो पण महाराष्ट्र उत्तर प्रदेश का घेईल हा महत्वाचा मुद्दा आहे, बरोबर ना. महाराष्ट्र एकतर ओल्ड आपला घेईल नाहीतर युपीएससीचा घेईल, येस, म्हणजे दोन्हीपैकी एक घडणार आहे, त्यामुळे उत्तर प्रदेशात घडण्याची शक्यता कमी आहे, पण ठीक आहे, तरी आपण ह्याला कन्सिडर करायला हरकत नाही. उत्तर प्रदेशच का घेतला, कारण बाकी स्टेटचा पण असाच आहे. ओके, बघा, आन्सर 5 क्वेश्चन सिलेक्टिंग ऍटलीस्ट 2 क्वेश्चन फ्रॉम इच सेक्शन. ऍटलीस्ट 2 क्वेश्चन फ्रॉम इच सेक्शन. आणि इथं जर गेलो तर बघा इथं क्वेश्चनची पद्धत कशी असणार आहे, बघा, सॉल्व ऍटलीस्ट 2 फ्रॉम सेक्शन ए आणि सॉल्व ऍटलीस्ट 2 फ्रॉम सेक्शन बी. ए मधले किती लिहायचे 2, बी मधले किती लिहायचे 2, चारच कंप्लीट करायचे, म्हणजे थोडक्यात ऍटलीस्ट म्हणतोय, 5 करायचे कंप्लीट ऍटलीस्ट, म्हणजे हे किती दिलेत प्रश्न 4, 4 पैकी किती लिहिणार 2, ह्याचे किती लिहिणार, सेमच आहे, वेगळं काय, म्हणजे हे घडणार आहे, म्हणजे आपल्याला एक ऑप्शनचा हॉरिझॉन्टल रो भेटणार आहे, तो काही फायदा नाहीये, तो अजिबात फायदा नाही. हां, असं असतं ना, यापैकी कुठले लिहा, यापैकी कुठले लिहा, बिंदास काही नाही, बिंदास जायचं, मग स्किप करा, हायब्रिडाइज स्किप करा, थोडं थोडं वाचून गेलं तरी चाललं असतं. ओके, मग ते पॉसिबल नाहीये, त्यामुळे आपल्याला सर्व सिलेबस कम्प्लीट करावा लागेल. म्हणजे तुम्ही 2A 2B 2C 2D यापैकी 2D तुम्ही जर लिहिला नाही तर तुम्ही कॉम्पिटिशनमधून माग आलात, हे लक्षात, त्यामुळे हे चालणार नाही. सर्व क्वेश्चन्सला आपण टच तरी दिला पाहिजे, प्रत्येक एखादा प्रश्नाचं एक पान लिहा पण लिहिलं पाहिजे, असं होणार नाही, असं होत नाही की या एक्झामला तर असं होणार नाही की पेपर 1 आणि पेपर 2 एखाद्याचा परफेक्ट अटेम्प्ट झाला आहे, असं होणार नाही, हे लिहून घ्या माझ्याकडे, येस, असं कोणाचंही होणार नाही. ओके, आणि एखाद्याचं होत असेल तर त्याला पहिला क्रमांक देऊ, आपले 201 पोस्ट, लक्षात घ्या, असं होणार नाही, हे इथं आपल्या डोक्यात घ्यायचं आहे, त्यामुळं फारही जास्त अवघड नाही, फारही जास्त सोपंही नाही. आन्सर रायटिंग म्हणजे काय ह्याच्यावर टप्प्यावर आपल्याला नंतर बघायच आहे, पण पहिल्यांदा पॅटर्न काय हे समजून घेणं फार गरजेचं. आता टाईप ऑफ क्वेश्चन्स टू बी आस्क, प्रश्न कशा पद्धतीने असतात, प्रश्न कशा पद्धतीने असतात, प्रश्न एक क्वेश्चन किती मार्काला असेल, मी सांगताना जनरली 10 मार्क सगळ्यांना सांगितले, बट आता एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या,
दहा मार्काला तर असेलच असेल, मॅक्झिमम 10 मार्काचे प्रश्न असतात. पण कशा पद्धतीनं प्रश्न असतात की मी डायरेक्ट सॅम्पल आणलेत, ओके, आपल्या सिलेबसला धरून आहेत आणि काही काही नाही आहेत. समजा आता हाच क्वेश्चन बघा, हाच आपल्या सिलेबसचा पार्ट आहे. आता कळत नसेल तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. पण आपल्या सिलेबसचा पार्ट आहे, केमिस्ट्री मधला नंबर एकचाच टॉपिक आहे. बघा, अरेंज द फॉलोइंग ऍटम्स आयन्स इन द इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर साईज, एक्सप्लेन युअर आन्सर विथ रिझन. आता हा प्रश्न विचारला आणि त्याच्यामध्ये आयन्स पण दिलेत आणि न्यूऑन सारखा नोबेल गॅस पण दिला. म्हणजे सोडियम, सोडियमचा कॅटायन, मॅग्नेशियमचा कॅटायन, न्यूऑन, क्लोरीनचा अनायन आणि ऑक्सिजनचा अनायन यांना आधी अरेंज करायचे. नुसतंच अरेंज करून चालणार नाही, एक्सप्लेन पण करायचं. किती मार्काला? 10 मार्काला. मी तुम्हाला म्हणजे आता ह्याचं नॉलेज तर आणखी घेतलं नसेल, किंवा काही लोक तुमच्या केमिस्ट्रीचे असतील, कसे असतील. पहिलं तर महत्त्वाचं आहे ते इनपुट्स, नॉलेज आपल्याला घ्यावं लागेल. याच्यामध्ये कोणत्या कोणत्या डेफिनेशन लिहाव्या लागतील, याच्यामध्ये काय लिहावं लागेल, कशाची डेफिनेशन याच्यात मेन्शन करावं लागेल. नुसतंच अरेंज करून चालणार नाही, डेफिनेशन मेन्शन करावं लागेल, त्याचे रिझन मेन्शन करावे लागतील. एवढं चालणार नाही, त्याच्या डायग्राम मेन्शन करावं लागतील. तुम्हाला इथं सोडियम लिहिताना सोडियम असा लिहावा लागेल, सोडियम असा लिहावा लागेल, तर तुम्हाला खूप चांगले मार्क पडतील. असं म्हणजे माझ्यासारखं घाणेरडं अक्षर नाही काढलं तरी चालेल, पण असा मेन्शन करावा लागेल. असा एन ए प्लस तुम्हाला मेन्शन करावा लागेल, बाहेरचे ऑर्बिट मेन्शन करायची गरज नाही, कारण तो एन ए प्लस आहे. ते बघू केमिस्ट्रीमध्ये. तरी हे तुम्हाला एन ए प्लस मेन्शन करायचे, आणि याला जर तुम्ही अशा इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये मांडलं तर ते जास्त इफेक्टिव्ह असेल. ओके, ते जास्त इफेक्टिव्ह असेल. म्हणजे मुळात आन्सर रायटिंग म्हणजे काय, तर हेच आहे, बाकी काही नाही. म्हणजे एखाद्या प्रश्नाला त्या शेजारच्यापेक्षा माझं आन्सर कसं चांगलं असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. मी काय म्हणतोय, इथं तुम्हाला कसल्याच प्रकारचा स्वतःच्या बुद्धीचा वापर करायचा नाही. ही स्वतःची बुद्धी नाहीच आहे. ओके, ही बुद्धी तुमची एक स्वतःची नाहीच आहे, हे ऑलरेडी आहे, हे ऑलरेडी ठरलेलं आहे, अशा पद्धतीने लिहितात. त्यामुळे हे समजून घ्या की तुम्हाला एखादा प्रश्न लिहित असताना कसा लिहायचा आहे याचा अंदाज आपल्याला आला पाहिजे. त्याच्यामध्ये कोणत्या डेफिनेशन मेन्शन करायच्यात, त्याला किती शब्दात संपवायचे, हे सगळं लक्षात आलं पाहिजे. असा प्रश्न किती मार्काला दिला आहे, 10. हा ऑलरेडी UPSC 2022 झालेल्या एक्झामचा प्रश्न आहे, उत्तर प्रदेशच्या. ऑलरेडी मी काढला नाही प्रश्न, हा स्क्रीनशॉट दिसत असेल तुम्हाला, ब्लर दिसते थोडं थोडं, म्हणजे मी स्क्रीनशॉट घेतला डायरेक्ट. आणि त्याला किती मार्क आहेत, 10. म्हणजे मी तुम्हाला काय म्हणतो, हा प्रश्न किती पानात संपवतो, एक संपूर्ण पेन आणि मागचं अर्ध पान, अर्धच म्हणजे अर्धच पान, दीड पानात हा प्रश्न संपवतो. आणि ज्यानं दीड पान व्यवस्थित मांडलेत, आता तुम्ही म्हणताल की यानं तसंच लिहिले, मी तसंच लिहिले, एखाद्याला 6 पडतात आणि एखाद्याला 7 पडतात, ओके, एखाद्याला 4 पडतात, असं का होतं. सेम नॉलेज असतं, नॉलेजमध्ये काही डिफरन्स नसतो. त्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय राहतो, ह्या बिचाऱ्यानं पण ह्याला अरेंजच केलं, व्यवस्थित अरेंज केलं आणि एक्सप्लेन पण केलं, परंतु याला ह्या 4 मार्काला माहीतच नाही ह्याच्यामध्ये कशाची डेफिनेशन मेन्शन करायला पाहिजे, ते त्याला माहीतच नाही. कारण त्या तर प्रश्न तर म्हणलं नाही डिफाईन म्हणून, बरोबर. ह्या 6 मार्काचा आणि 7 मार्काचा फरक काय, मग असे सांगितलेला, यानं फक्त एक्सप्लेन केलं, यानं स्ट्रक्चर काढलं. म्हणजे ही गोष्ट फक्त वेगळी आहे, आणि ज्याला प्रश्नच येत नाही त्याचा विषयच नाही. त्यामुळे ज्यांना येतो त्यांचं कम्पॅरिझन लक्षात घ्या. एखाद्याला 4 पडतात, एखाद्याला 5 पडतात, एखाद्याला 6 पडतात, असं का होऊ शकतं, आणि ते पण कोणत्या विषयात सांगतोय, टेक्निकल सब्जेक्ट्समध्ये. बघा, परत एकदा सांगतो मी तुम्हाला, जे एसे रायटिंग नावाचा विषय आहे, तिथं क्वेश्चन पेपर चेक करत असताना माझ्यासारखा जर माणूस चेक करत असेल तर माझे वैचारिक प्रभाव त्या मार्कावर पडतात. येस, इतर कोणाचे वैचारिक प्रभाव त्या मार्कावर पडतात, पण केमिस्ट्री आणि फूड प्रोसेसिंग सारख्या विषयाला कसलेच प्रभाव पडत नाही. तुम्ही जे लिहिलंय तेच तिथं व्यक्त होणार आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, आता मग असे सांगितलो याचं अक्षर फार छान आहे आणि याचं अक्षर थोडंसं खराब आहे, तरी सुद्धा याला 7 मार्क पडतात, कारण त्यांनी काय मेन्शन केले, स्ट्रक्चर. अक्षर या अक्षराचा इथं संबंध अजिबात नाही असं मी म्हणणार नाही, आहे एकदम किंचितचा, खूपच किंचितचा, तो काय बदलणारा पॉईंट नाहीच. ओके, तो बदलू शकत नाही, कोणाचाच बदलू शकत नाही. आज जे अक्षर आहे ते आहे, त्याला काही करू शकत नाही. फक्त त्या अक्षरामध्ये एकच गोष्ट असली पाहिजे, रिडेबल फॉर्मॅट, वाचता आलं पाहिजे. तुमचं तुम्हाला नाही, ते करणाऱ्याला वाचता आलं पाहिजे, बस संपलं विषय. मी तुम्हाला एवढं सिम्पल सांगतो, वाचता आलं पाहिजे, त्यात काही डाऊट नाही, तुम्हाला मार्क्स मिळून जातील. सेम क्वेश्चन आहे, तसाच प्रश्न आहे, UPSCचाच आहे आणि त्याच पेपरमधला आहे. ओके, आपल्या सिलेबसला अनुसरून काय, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी अँड इलेक्ट्रॉन अफिनिटी. आता तुम्हाला वाटतंय हे तर आपल्या सिलेबसमध्ये नाही आहे, सिलेबसमध्ये एकच पॉईंट आहे, पिरियॉडिसिटी, बस संपलं. त्याच्यामध्ये काय काय येतं, भरपूर काय येतं. त्यामुळे हे प्रश्न आपल्या सिलेबस आहे. ओके, अरेंज द फॉलोइंग एलिमेंट्स इन द इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर आयनिक पोटेन्शियल. हा सुद्धा 10 मार्काचा प्रश्न आहे, हा सुद्धा UPSCचा आहे. याच्यासाठी सुद्धा आपल्याला तशाच पद्धतीने लिहायचंय. मग आयनिक पोटेन्शियल काय असतं, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी काय असतं, डेफिनेशन ऑफ इलेक्ट्रॉनिगेटिव्हिटी, ओके, अफिनिटी, आणि तसेच
आयनिक पोटेन्शियल अशा पद्धतीने. आता ऑर्गेनिक केमिस्ट्रीवर प्रश्न कसे होऊ शकतात, सिंपल हे आज हा प्रश्न मला वाटते यूपीएससी असेल, मी आता मेन्शन केलं. आता हा प्रश्न बघा, बघा कम्प्लीट द फॉलोइंग रिएक्शन अँड गिव्ह देअर मेकॅनिझम. किती मार्काला एक प्रश्न आहे, 5. बघा हा प्रश्नाचा पॅटर्न वेगळा आहे, इथं 10 मार्क नाही आहेत. केमिकल रिएक्शनला 10 मार्क कशी द्यायचे, नाही देत आहेत. एकच रिएक्शन एक्सप्लेन करा, 10 मार्क कशी द्यायची, नाही देत. त्यामुळे अशा पद्धतीच्या प्रश्नांना 5-5 मार्क आहेत. ते 5-5 मार्क प्रॉपर रिप्रेझेंट झाले पाहिजे, तपासणाऱ्याला कळायला पाहिजे ह्याला 5 द्यायचे ह्याला 5 द्यायचे ह्याला 5 द्यायचे. नाहीतर तुमच्याकडे एकच दिसत असेल तर 5 पैकीच दिले जातात. त्यामुळे रिप्रेझेंटेशन इथं पण आपल्याला बऱ्यापैकी काढण्याला चान्स आहेत. केमिकल रिएक्शन लिहायची, त्याचा प्रोडक्ट लिहायचा, अर्ध तर लिहून दिलंय, आणि प्रोडक्ट लिहित असताना खाली लिहायचंय का कुठून कुठला इलेक्ट्रॉन निघाला, इलेक्ट्रोफिलिक आहे का ॲडिशनल आहे का काय, या सगळ्या गोष्टी मेन्शन करायच्या, त्याची डेफिनेशन मेन्शन करायची. म्हणजे हे हा प्रश्न किती पानात संपवतो, 1.5 पानात, 15 मार्क 1.5 पानात. समजून घ्या, 1.5 पानात मेकॅनिकल रिएक्शन जास्त नाहीच आहे, अजिबात नाही जास्त. म्हणजे रिॲक्शन लिहा, त्याचे मेकॅनिकल रिएक्शन लिहा, अर्ध पान संपलं. दुसऱ्या अर्ध्या पानात तुम्हाला रिएक्शन लिहायची, मेकॅनिकल रिएक्शन लिहायचे, संपलं. आणि अशा प्रकारचे क्वेश्चन हे जास्त मार्क देणारे असतात. बरोबर, कारण याचे अर्धे मार्क इथंच आहेत, लक्षात, अर्धे मार्क इथंच आहेत, 2 मार्क इथंच आहेत. म्हणजे हे समजून घ्या की इथं तुम्ही हे लिहिलंय तर ते इथं समोर जर प्रोडक्ट चुकला तरी सुद्धा इथं 5 पैकी 1 मार्क पडतात, हे समजून घ्या. त्यामुळे काही प्रश्न कसे लिहायचे ते कळलं पाहिजे. रिकामा का सोडायचं, नाही सोडायचं रिकामा, 3 तास आहेत, 200 मार्क हे समजून घ्या. आपण नंतर आपण ह्याच्यावर चर्चा करू. आता हा एमपीसीचा पॅटर्न आहे, एमपीसीचा जुना प्रश्न, प्रॉब्लेम सुद्धा येणार आहेत. येस, प्रॉब्लेम सुद्धा येणार आहेत आपल्याला. पोलॅरिटी, नॉर्मॅलिटी हे जे नाव दिलेत ना, त्याच्या आधी आयोगानं मेन्शनच करून दिले. काय दिले, केमिकल कॅल्क्युलेशन, नावच आहे केमिकल कॅल्क्युलेशन. मग तो किती मार्काला येईल डिपेंड करतो. एवढा लेंदी प्रश्न जर आला तर तो तुम्हाला 5 मार्काला असेल. ओके, म्हणजे लेंदी म्हणजे थोडक्यात फक्त प्रॉब्लेम दिला आहे त्याच्यात जर विचारले की आता एक तर प्रश्न असा होता की 5 टर्म्स विचारल्यात, 5 टर्म्स. थर्मोडायनॅमिकच्या सिलेबस बघा, थर्मोडायनॅमिकच्या सिलेबसमध्ये काय म्हणले, सिस्टीम म्हणजे काय, सराउंडिंग म्हणजे काय, पाथ म्हणजे काय, त्याच्या 5 डेफिनेशन 2 मार्काला 1 डेफिनेशन आहे, 10 मार्क. आणखी काय पाहिजे, म्हणजे अशा प्रश्नाला तर मी तुम्हाला सांगतो की कितीतरी स्कोप आहे 10 पैकी जास्त मार्क. म्हणजे तुम्हाला मला सांगण्याचा उद्देश असा आहे की बाबा इथं पॅटर्न म्हणजे पॅटर्नच असावा असं नाही, आमची तयारी सगळी असावी, आम्हाला फक्त लिहायचं. 20 मार्काचा कसा लिहू, 10 मार्काचा कसा लिहू हा प्रश्नच नाहीये, हा पॉईंटच नाहीये. आणि तुम्हाला स्किप करायला तसा पॉईंट आहे, स्किप करायला तसा मुद्दा आहे. जर समजा 3A, आता तुम्ही हा प्रश्न किती जणांना पडला बघा, की मी बघा हा प्रश्न किती जणांना पडला, किती, कोणता प्रश्न आहे, यूपीएससी बरोबर, 8 नंबर बघा बरं, 8 नंबरला काय टाकले मी, 8A 8B आणि 8C. कारण 8A ला 10 मार्क आहेत, 8B ला 10 मार्क आहेत, आणि 8C वाला क्वेश्चन 20 मार्काचा. येते लक्षात, हे सगळं बघू लिहिलंय. त्यामुळे 8A ला 10 मार्क, 8B ला 10 मार्क, 8C ला किती आहेत, 20 मार्क. तुम्ही हा सेक्शन घेऊच नका ना, तुम्हाला भीती असेल 20 मार्काची, घेऊच नका, काही प्रॉब्लेम नाही. असं होणारच नाही की एका सेक्शन मध्ये 20-20 मार्क आले, असं होत नाही. त्यामुळे चिंता करायची गरज नाही, आम्हाला 20 मार्काचा कसा लिहू बाबा एवढा मोठा. आणि खरं तर 20 मार्काचा प्रश्न लिहिण्याऐवजी 10-10 लिहिणं हे जास्त बेटर असतं, त्यात काही डाऊट नाही, हे कधी बेटर असतं ते आपण प्रश्नानुसार ठरवूया. मी तुम्हाला त्याचं सिलेक्शन करून देईल की बाबा कोणता 20 मार्काचा आपण लिहू शकतो, कोणता 15 मार्काचा पण प्रश्न आहे, 15चा सुद्धा आहे. ते पण 15चा प्रश्न विचारताना कसं विचारतात तेही सांगतो. आता हा झाला बघा, हे हा प्रश्न बघा, सेकंड नंबर पाचवा क्वेश्चन बघा. आपल्या सिलेबसचा पार्ट आहे, सिलेबसमध्ये मेन्शन आहे का, माझी बात, सिलेबसमध्ये काय मेन्शन आहे, काय मेन्शन आहे म्हणून हा प्रश्न विचारला सांगा. लॉंग फॉर्म ऑफ पिरियॉडिक टेबल मेन्शन आहे ना, लॉंग फॉर्म ऑफ पिरियॉडिक टेबल मध्ये हे येतं काय, व्हॉट इज द डायगोनल रिलेशनशिप, डायगोनल रिलेशनशिप म्हणजे काय, अँड एक्सप्लेन इट विथ रेफरन्स टू ग्रुप 1 ऑफ पिरियॉडिक टेबल. ग्रुप 1 म्हणजे की तुम्हाला इथं हायड्रोजन घ्यायचं आहे, लिथियम घ्यायचं आहे, लिथियम आणि मॅग्नेशियम, बस ह्या दोघांना रिलेट करायचंय, त्याची डेफिनेशन लिहायची, संपलं. किती मार्काला आहे, 5 मार्काला. आणि एकदम शॉर्ट मध्ये आन्सर, एक पान लागत नाही, एक पान संपत नाही या प्रश्नासाठी, एक पान सुद्धा संपत. फक्त नॉलेज इनपुट मात्र सगळ्यात महत्वाचं आहे, मला लिहिता येते का नाही हा सेकंडरी पॉईंट आहे. प्रायमरी पॉईंट आहे की नॉलेज, नॉलेज घेतल्याशिवाय समोर जाता येणार, त्यामुळे नॉलेज ही सगळ्यात पहिली प्रायमरी गोष्ट आपल्या सिलेबसमध्ये आहे. हे सुद्धा 5-5 मार्क असेल. खालचा प्रश्न बघा, व्हॉट आर द अल्कलाईन अर्थ मेटल, कमेंट ऑन दिअर क्लोज सिमिलरिटीज. फक्त त्यांच्यामधली सिमिलरिटी सांगायची, म्हणजे इथं कोणाचे कॅरेक्टर सांगायचे, फॅमिलीचे, ग्रुपचे. दॅट इज सगळ्यात मोठं कॅरेक्टर काय सांगणार, जर केमिस्ट्रीवाले असतील तर काय सांगणार, +2 चार्ज, दॅट इज व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. बस ह्याच्यावर चर्चा करा,
आपलं नॉलेज असेल तर इनपुट आपण काय द्यायचं ते आपण ठरवू पुढचं पुढे. म्हणजे हे कमेंट म्हणले ना, कमेंट काही करतो आपल्या पद्धतीने करायची, फक्त लॉजिकल असलं पाहिजे, त्या क्वेश्चनशी संबंधित असलं पाहिजे, जास्त त्यात सिमिलॅरिटीज मॅच झाल्या पाहिजे, एवढंच आपल्याला करायचं, बाकी काहीच नाही. हा किती मार्काचा प्रश्न आहे? 15 मार्काचा प्रश्न आहे, 10 मार्काचा प्रश्न आहे, 5 मार्काचा प्रश्न आहे, 2-2 मार्काचा डेफिनेशन आहे, सगळं आहे. फक्त एकच महत्वाची गोष्ट आहे, नंबर जिथं डिवाइड केला त्याला 40 मार्क, हे लक्षात, नंबर जिथं डिवाइड केला त्याला 40 मार्क आहेत. कसं बघा आता, आता हा प्रश्न तर दिलाय पण कसं बघा, फॉर एक्झाम्पल मी असं म्हणेल की 2 नंबरचा प्रश्न, 2 नंबरमध्ये काय असेल, ए, 2 नंबरमध्ये काय असेल, ए. आता ए ला समजा किती मार्काचा प्रश्न आहे, बी. आता बी मध्ये काय करणार, एक नंबर, दोन नंबर, एक वाला 5 विचारतील, 2 वाला 5. समजतंय? शेवटी आम्हाला करायचंय काय, एका क्वेश्चनला 40 मार्क द्यायचे, कशाला, 2 त्याच्यात काय त्यांनी धिंगाणं घातलं ते आपण सॉल्व्ह करायचं, येते लक्षात. त्यांनी कसंही डिव्हिजन करू द्या, आपल्याला काय करायचे 40 मार्क कन्सिडर करायचे त्या क्वेश्चनचे. 2 मार्काचा प्रश्न येईल, 5 मार्काचा प्रश्न येईल, 10 मार्काचा प्रश्न येईल, 15 येईल किंवा 20 येईल, कुठल्याही फॉर्मॅटमधला प्रश्न येऊ द्या. शेवटी हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, त्यामुळे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये काही शक्यता असतात, आणि कोणती शक्यता झाली तरी सिलेबस आपल्याला जो दिला आहे तो आपल्याला इनपुट्स घेऊन समोर जायचं, समजून घ्या. हे अशा पद्धतीनं हे इथं लक्षात घेतलं पाहिजे. चलो बा, हा हा मुद्दा बघा, हा पॉईंट बघा कसा दिला आहे, हा पण सिलेबसचा एक पार्टच आहे आपल्या. कॅलरीमेट्री म्हणजे काय, काय म्हणले, शॉर्ट, किती मार्क आहेत, 15. बघा काय काय दिलंय, एक कॅलरीमेट्री, दुसरं थर्मोकेमिस्ट्री, हीट कॅपॅसिटी, मोलार हीट कॅपॅसिटी, फ्युएल व्हॅल्यू, स्टँडर्ड स्टेट स्टेट फंक्शन, हे तर आहे आपल्याकडे सगळे, ते थर्मोडायनॅमिकचा प्रश्न, सगळा सिलेबस आहे. आता हा प्रश्न किती मार्क आला आहे, 15 मार्क. कंपॅरेटिव्हली हा प्रश्न सोडवणं प्रेफर करायचं, प्रश्नामध्ये जेवढी इन्फॉर्मेशन आहे ना तेवढं जास्त सोडवायला प्रेफर करायचं, कारण आपल्याला लिहायला बरं पडतं, आपल्याला डेफिनेशन आठवतात, एखादी नाही आठवली तरी त्याच्यात भागून जाते, हे समजून घ्या, हे फार गरजेचं आहे. म्हणजे 15 मार्क येत नाही तर ह्याला कसे जास्तीत जास्त मार्क घेणं फार गरजेचं. म्हणजे मी हे सगळे प्रश्न 3 पेपरमधून आणलेत, एक आपला ओल्ड पॅटर्न, एक UPSC आणि एक आत्ताचा आपला UPPSC. आणि असे खूप प्रश्न येतो इंटरनेटवर, असा पूर्ण प्रश्नच प्रश्न आहेत, डेव्हलप बी करायची गरज नाही, हे लक्षात घ्या, डेव्हलप सुद्धा करायची गरज नाही, त्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका, या सगळे ऑलरेडी अवेलेबल. आणि हे कुठले क्वेश्चन आहेत, युनिव्हर्सिटीचे आहेत का, बरेच लोक म्हणतात मुंबई युनिव्हर्सिटी सिलेबस आहे, अरे पण काय युनिव्हर्सिटीचे प्रश्न करणार काय, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन आणि युनिव्हर्सिटी यात फरक आहे, ओके. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि युनिव्हर्सिटीच्या प्रश्नांमध्ये फरक असतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन असं बघा, युनिव्हर्सिटी बघा, हे लक्षात घ्या, हे युनिव्हर्सिटीच्या प्रश्नात असले शब्द कधी नसतात, कमेंट, ओके, नसतं असं काही, एक्सप्लेन किंवा पर्टिक्युलर शॉर्ट नोट हे जे काही मागायचे ते असतात. पण आपल्याला थोडंसं इथे लक्षात घ्यायचं की ठीक आहे, मी म्हणत नाही की मुंबई युनिव्हर्सिटीचे प्रश्न येणारच नाही, येतील की काय प्रॉब्लेम, शेवटी केमिस्ट्रीत राहील, येणार नाही असं नाही, त्यांचा सिलेबस उचललाय, फक्त एवढं लक्षात घ्या. FYBSC सिलेबस हा जवळपास आपला 60-70% सिलेबस FYBSC मुंबई युनिव्हर्सिटीचा, तशाच तसा ॲज इट इज. म्हणजे जिथं स्पेलिंग मिस्टेक आहे ते बी दिलंय आपल्याला, ओके, म्हणजे याचा अर्थ ते कॉपी पेस्ट केले, मी बघितलेत, त्यामुळे सरळ सरळ कॉपी पेस्ट आहे, पण त्याचा काही फरक पडत नाही, कारण मुंबई युनिव्हर्सिटीचं केमिस्ट्रीचं पुस्तक तुम्हाला मिळणारच नाही, मुंबई युनिव्हर्सिटी सांगतं की बाबा ह्या या लेखकाची वाचा, येस, त्यामुळे तुम्ही त्याच्यात पडू नका की बाबा हे वाचायचं ते वाचायचं, फक्त नॉलेज गेन करण्यासाठी काय पॉईंट घ्यायचे काय नाही त्याच्यावर चर्चा करा, किंवा युनिव्हर्सिटीचे मला पेपर भेटतात का काय, तुमचं काम ते नाहीच आहे. बघा हे एक प्रश्न मी सगळ्याच आणून दाखवला, जेणेकरून काय समजावं. क्वेश्चन नंबर 1, एनी 4 ऑफ द फॉलोइंग, 10 मार्क्स, हा कुठला पॅटर्न आहे आपला, पहिला वाला MPSC ओल्ड वाला पहिला प्रश्न, कंपल्सरी वाला, आणि 5 पैकी 4 सोडवायचे, अशा प्रकारचे 4 प्रश्न येऊ शकतात, 40 मार्क आहेत, अशा पद्धतीने आपल्याला समोर जाता येतं. नाव मार्क डिस्ट्रीब्युशन हा एक सगळ्यात मोठा चिंतेचा मुद्दा आहे, पण मला असं वाटतंय की आता इथपर्यंत मी सगळं सांगितलंय तर मार्क डिस्ट्रीब्युशन कळालं असेल. फॉर एक्झाम्पल, मार्क डिस्ट्रीब्युशन कशानुसार असणार आहे, सेक्शननुसार. मार्क डिस्ट्रीब्युशन तुम्ही कसं करायचंय, तुमच्यानुसार, येस. तुमचं केमिस्ट्री चांगलं असेल तर केमिस्ट्रीच्या सेक्शनमधले जास्त आन्सर द्या. त्यामुळे मार्क डिस्ट्रीब्युशन इथं करत असताना कसल्याही प्रकारचा पॅटर्नची गरज नाही, तरी सुद्धा 120 मार्क 80 मार्क असा प्रकार आहेच आहे, पण तो आपल्यावर डिपेंड आहे. सेक्शन ए पेपर 2 तर 4 सेक्शन आहे, त्याच्यात काही डाऊट नाही, तुम्ही मग असे 4 सेक्शनवाले पॉईंट दाखवले, आणि कसं आहे कुठे असेल तर एकच सिलेबस आहे, वेगळा काही नाही, ऍप सोडले. पेपर 1 थोडासा प्रॉब्लेम आहे, पेपर 1 मध्ये केमिस्ट्रीवाला सेक्शन पहिल्या नंबरला आहे आणि सेक्शन बी जो आहे तो 2 नंबरला आहे. आता माझ्या मते तसं आयोग कशाही पद्धतीने जाऊ शकतो, पण जसे आतापर्यंत जे पेपर आलेत त्यानुसार 50-50 पार्ट असेल, बट 50-50 असत असताना कंपल्सरी मात्र असणार आहे, इथेही कंपल्सरी आहे, इथेही कंपल्सरी, त्यामुळे कंपल्सरीचा विचार करावा लागतो, त्यामुळे सिलेबस स्किप करता येणार नाही. चला आता हे बरं आहे,
हे कमी ह्याच्यात जास्त होतंय असं नाही, इथं तसं जमणार नाही, करायचं तर सगळंच करायचं आहे आपल्याला, हे लक्षात घ्या. 50-50 जरी असेल तरी तुम्ही एक्झाम मध्ये ह्याला कुठे घेऊन जाऊ शकता, 70 ला. एक्झाम मध्ये कुठे घेऊन जाऊ शकता, 70 ला. कोणता विद्यार्थी ह्याला 70 ला नेईल, समजतोय? त्यामुळे हे एक पाठ सगळ्यांनी लक्षात घ्या. अशा पद्धतीनं हे सगळे मुद्दे आहेत. आता पाठ झाला, याच्यानंतर माझ्या पुढून येणाऱ्या काही बाबींचा मी काही प्लॅन केलेत, मी काही सगळ्या गोष्टी मेन्शन केल्या. टेस्ट सिरीज नावाचा प्रकार आपण घेणार आहोत. म्हणजे मी ऑफलाईन विद्यार्थ्यांना बोलवण्याचं कारणच ते की आपल्याला ऑफलाईन टेस्ट सिरीज घ्यायची आहे. आता काही विद्यार्थी मला ऑनलाईन ऐकत असतील तर त्यांना त्यांचं म्हणणं असेल की मग ऑनलाईन का नाही, कारण ऑनलाईन फार अवघड जाईल. ऑनलाईन डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे. एखादा पेपर आम्ही ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना देतोय, ऑनलाईनच करून देतोय, कारण शेवटी काही झालं तरी नुसतं शिकून चालणार नाही, आन्सर रायटिंगचा काही मुद्दा त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे. त्यामुळे एक पेपर आमच्याकडून आम्ही चेक करून देतोय ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना. परंतु ऑफलाईन आणि ऑनलाईन ह्याच्यामध्ये चेक करण्यासाठी ऑफलाईन हे जास्त व्यवस्थित जातं किंवा व्यवस्थित आम्हाला ते करता येतं, वर्कआउट होतं. त्यामुळे ह्या टेस्ट सिरीजचा प्रोग्राम आपण 16 जुलैपासून सुरू करणार आहेत. आता बरेच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर आज 25 आहे, आणखी आमचं ठरलंच नाही. आता मुद्दा क्रमांक एक आहे की जोपर्यंत आपल्याला लिहायची सुरुवात होणार नाही तोपर्यंत आपण 4 महिने डेव्हलप होणार नाही. तुम्ही म्हणताल 16 जुलैला काय, तर 16 जुलैला केवळ 2 टॉपिक असणार आहे. 16 जुलैला केवळ केमिस्ट्रीचे पहिले 2 टॉपिक, सेक्शन बीचे केवळ पहिला 1 टॉपिक, आणि पेपर 2 चा सेक्शन ए मधले पहिले 3 टॉपिक, म्हणजे असं आम्ही ते ठरवून घेतलं. आणखीन सिलेबस मी देईल तो. म्हणजे हे करण्याचा उद्देश काय हो, हे करण्याचा उद्देश असा की तेवढं तुमचं वाचून व्हावं, आणि तेवढं वाचल्यानंतर त्याला लिहावं. त्याच्या पुढे तुमची जरी गाडी गेली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण मी काही सिलेबस ठरवून देणार आहे की बाबा 16 जुलैपर्यंत एवढं करा. त्याच्यानंतर 15 दिवसाचा गॅप ठेवला, प्रॉपर 15 दिवस, कारण तुम्ही लिहून दिलेलं मला चेक करायला वेळ लागणार आहे. हे लक्षात घ्या, हे सोपं काम नाही. हे काय मशीनमध्ये पेपर टाकला आणि मार्क आले असं नाही. त्यामुळे इथं आपल्याला प्रॉपर चेक करावं लागेल, त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. त्यामुळे 15 दिवसाचा गॅप हा आपण दिला आहे. त्यात आपण काय करणार आहेत, 16 जुलै, 30 जुलै, 13 ऑगस्ट, 27 ऑगस्ट आणि 10 सप्टेंबर, 24 सप्टेंबरच्या ह्या 2 एक्झाम मात्र कशा फुल लेंथ असतील. सकाळी 3 तास, संध्याकाळी 3 तास, दुपारी 3-3 तासाचा हा पेपर असेल. पेपर 1-2 दोन्ही असेल आणि 200-200 मार्काचा असेल. जसा पॅटर्न आहे तसा असेल. हा हा आणि हा 24 सप्टेंबरच्या नंतर हा पेपर चेक करून द्यायला आम्हाला 10 ऑक्टोबर लागतील. आणि त्याच्यानंतर पेपर घेणं शक्य नाहीये. ओके, त्याच्यानंतर पेपर घेणं शक्य नाहीये. आणि त्याच्यानंतर आपल्यामध्ये मॉडिफिकेशन पण होणार नाही. इथं संपून द्यायचं, इथं हातवर करायचे. 24 सप्टेंबरपर्यंत आपण जेवढं काही केलंय त्याला फक्त आता नॉलेज गेन करण्याचं काम करायचं. अशा पद्धतीनं एक मी पॅटर्न ठेवला आहे. तसंच 9 ऑक्टोबरला काहीतरी राज्यसेवा पण असेल. ओके, तसंच त्या 2 सप्टेंबरची जी काही कंबाईन आहे त्यात ह्याच्यात काही येणार नाही. अशा पद्धतीने मी एक मॅनेजमेंट केले. प्रत्येक संडेच पकडलाय, हे सगळे रविवार आहेत, रविवारचाच पॉईंट आहे. तर आता तुम्ही म्हणताल हे पेपर कसे असतील, तर मी सध्या काय केलंय, माझ्या माइंडमध्ये काय डिवाइड केलंय मी तुम्हाला सांगतो. 16 जुलैला 100 मार्क असतील पेपर 1 चे, 100 मार्क असतील पेपर 2 चे, एकच पेपर होईल 3 तास. ओके, समजते काय सांगतोय. पेपर 1 100 मार्क, पेपर 2 100 मार्क, एकच पेपर होईल. त्याला कसं डिवाइड करायचं ते मी ठरवतो. ओके, म्हणजे कोणत्या पॅटर्न घ्यायचं ते मी ठरवेल, कारण मी मिक्स करेल थोडंफार. ओके, कारण आपल्याला माहित नाही कोणता पॅटर्न येणार आहे, तर तुमची सवय झाली पाहिजे. त्यानंतर सेम 30 जुलैला होईल पेपर 1 पेपर 2, दोन्ही सिलेबस सायमल्टेनियस असते. का बर, कारण 16 जुलैला पेपर 1 जर मी घेत बसलो तर पेपर 1ची परत नंतर 13 ऑगस्टलाच वेळ येणार आहे. आणि हे थोडंसं काय होईल, आणि आता अभ्यास करताना तुम्ही दोन्ही करावं असं माझं मत आहे. 12 तास असतात, 12 तास केमिस्ट्री वाचलं तर काही खरं नाही. त्यामुळे 6-7 तासामध्ये डिवाइड करा. प्रॉपर पेपर 1 वेगळा करा, पेपर 2 वेगळा करा, 6-7 तास वाचा, ठरवून दिलेला सिलेबस करा. आन्सर रायटिंगचा हा पार्ट आपला सगळा ऑफलाईन प्रोग्राम असणार आहे. हा प्रोग्राम ऑफलाईन असणार आहे. या प्रोग्रामला ऑनलाईन करण्यासाठी जेवढे पेपर चेक करणारे लोक आहेत तेवढ्यांना सगळ्यांना मला टॅब घेऊन द्यावे लागतील, हे सगळं शक्य नाही. त्यामुळे ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांनी थोडंसं हा बाब समजून घ्यायची की हा ऑफलाईन प्रोग्राम असणार आहे. ऑनलाईन जे विद्यार्थी पुण्यात येऊ शकतात त्यांनी हे जॉईन करा. जे काही ऑनलाईनचे विद्यार्थी आहेत, आम्ही ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना एक पेपर असा चेक करून देणार आहेत, कारण तेवढा एक पेपर देणं शक्य आहे. ओके, कारण तो पेपर आपल्याला टॅबवरच चेक करावा लागतो, नाहीतर तुम्ही दिलेलं पाठवा, प्रिंट काढा, परत स्कॅन करा, हे फार डिफिकल्ट काम, सोपं काम नाही आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं हे लॉन्च होणार आहे. ह्याच्या सगळ्यात फीबद्दल वगैरे आपण चर्चा करू. आणि ही पूर्ण आपली फुल लेंथ बॅच आहे. परत एकदा ही बॅच पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपात आहे, रेकॉर्डेड स्वरूपात आहे. आज 25 तारीख आहे. उद्यापासून या बॅचमध्ये प्रॉपर 2 लेक्चर पडतील, पेपर 1 चे, पेपर 2 चे. उद्यापासून शुक्रवारपर्यंत प्रत्येक वेळी शुक्रवारपर्यंत लेक्चर्स पडतील, आणि शनिवारी आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस होईल.
त्या चेक केलं जाणार नाही की बाबा असं लिहायचंय तसं लिहायचंय. मागच्या 5 दिवसात आपण हे शिकलंय, हे शिकलेल्यावर हे प्रश्न येतील, हाचा प्रश्न आला तर हे असं उत्तर लिहायचंय. हा सगळा दिवस शनिवारचा लाईव्ह चालेल. सॅटर्डेचा दिवस कसा चालेल? लाईव्ह चालेल. त्याचा वेळ सायंकाळी 8 ते 10 असेल. त्या वेळेचं आपण काय मॉडिफिकेशन विद्यार्थ्यानुसार करू शकतो. हा दर शनिवारी चालेल. 25 तारीख आज आहे. उद्यापासून सिलेबस म्हणजे ऑलरेडी सिलेबसचे एक दोन लेक्चर टाकलेत, पण उद्यापासून जे लेक्चर पडतील ते रेग्युलर पडतील. आता तुम्ही डिसिजन घ्या, पुढं चला, जे घ्यायचं ते घ्या, पण आता आजपासून आपल्याला त्या पुढील गोष्टीला लागायचे. ऑनलाईन ऑफलाईनच्या दोन्ही विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तुम्ही बरेच लोक मला म्हणतायत की सर तुम्ही केमिस्ट्रीचा पार्ट तरी ऑफलाईन घ्या. बेसिकली तो पॉसिबल नाही आहे. पॉसिबल असतं तर मी स्वतःच घेतला असतं, त्यात काहीच डाऊट नाही. पण एवढं 100% सांगतो, ज्यावेळेस आपले डाऊट सेशन आपण ठेवणार आहेत त्यावेळेस 8 ते 10 या वेळेत तुम्ही येऊन बसू शकता. जर तुम्ही त्या बॅचचा पार्ट आहात तर 8 ते 10 या डाऊट सेशनला तुम्ही तुमच्या जे काही आन्सर शीट आहेत त्या इथं आणा, इथं लिहा, इथं माझ्याशी चर्चा करा, त्याला काहीही प्रॉब्लेम नाही. ओके, ज्यावेळेस डाऊट सेशन असेल. तुम्ही म्हणताल रेकॉर्डिंगला तसं जमेल का? रेकॉर्डिंग मी कधी करतो, येस रात्री 2 सुद्धा रेकॉर्डिंग करतोय सध्या. ते पॉसिबल नाही आहे. माझ्या घरी स्टुडिओ आहे, घरून करतोय, इथून करतोय, त्यामुळे ते पॉसिबल नाही. त्यामुळं नाहीतर मी लाईव्ह ठेवला असतं, मला बघून शिकवायची गरज नाही. हां, बघावं लागेल पण शिकवताना बघायची गरज नाही. बघून आधी जे काही अनालिस करायचं आणि 4-2 तास शिकवायचं, त्यामुळं तो काही पॉईंट नाही आहे. त्यामुळं एवढंच लक्षात घ्या की ऑनलाईनच आपली बॅच होईल, रेकॉर्डेडच होईल, परंतु हा पूर्ण लाईव्ह प्रोग्राम चालल्यासारखाच आहे. दर सॅटर्डेला ते लाईव्ह लेक्चर चालतील. अशा पद्धतीनं हा पूर्ण पार्ट असणार आहे.